उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं गाव म्हणजे महादेवाचं केरवडे। या गावातील प्रसिद्ध असलेल्या सिद्ध महादेवाच्या मंदिरात एप्रिल नंतर दर सोमवारी सिद्ध महादेवाची यात्रा भरत असते। पाहुयात याच संदर्भातला स्पेशल रिपोर्ट। सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील महादेवाचे केरवडे गाव। या गावात फार वर्षांपूर्वी महादेव नावाचे सिद्ध पुरुष होऊन गेले अशी आख्यायिका सांगितली जाते। या सिद्ध पुरुषांनी गावावर आलेली अनेक संकट दूर केली। यानंतर इथं सिद्ध महादेवाचं मंदिर उभारण्यात आले। इथं दर सोमवारी भाविक येऊन सिद्ध महादेवाचं दर्शन घेतात। सिद्ध महादेवाची यात्रा एप्रिल महिन्यात दर सोमवारी सुरू होते आणि पाऊस पडेपर्यंत चालते। प्रामुख्याने घाटमाथ्यावरून भाविक मोठ्या प्रमाणात येत असतात। जरी मरी सत्तेची साथ घालत भाविक या देवीच्या भेटीला येत असतात। साथीचे रोग बरे झाल्यानंतर इथं येऊन जरी मरीची ओटी भरली जाते। ही महादेवाची जत्रा म्हणून प्रसिद्ध आहे। सोमवारी हा जत्रोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये की नाही हे महादेवाचं केरवडे म्हणून एक केरवडे करियात नारू असं हे गावाचं नाव होतं। पण हे सिद्ध महापुरुष ज्यावेळी या गावामध्ये सत्पुरुष म्हणून हे समाधी घेऊन ज्यावेळी लोकांचे हे करून झालं त्यावेळी हे सिद्ध महादेव म्हणून महादेवाचे केरवडे म्हणून नाव झालं हे। आणि त्याची अवघे अशी म्हणजे की पूर्वीपासून की ना ते घाटमाथ्यावर ते इकडे त्यावेळी राजा आपले म्हणजे स्वस्तांचे कारकिर्दी राजा होते ना, त्या राजाच्या कारकिर्दी वगैरे त्यावेळीपासून ते घाटावर चालत जायचे, घाटावर तिकडून चालत यायचे। आणि त्याच्यामुळे कसं आलं की तिकडून येणारे असल्यामुळे ते घाटाच्या लोकांचे संबंध आले आणि त्यामुळे घाटाचे लोकवाले सगळे म्हणतात की मग आपले ही कुलदेवता अशावरती एक पूर्णपणे एक त्यांचं घाटावाल्या लोकांचं हे झालं। आणि ही कसं आपल्या हे पूर्वांपारपासून कसं की गावचं आमच्या म्हणजे एप्रिलमध्ये की नाही आमचा सप्ताह होतो आणि तो सप्ताह झाल्यानंतर आमची इकडे ही जत्रा सुरू होते दरवर्षी म्हणजे दर सोमवारी। आणि दर सोमवारी दिव्यातला सोमवारसुद्धा भरपूर प्रमाणात भरतो। दिव्यातला सोमवार भरपूर भरतो म्हणजे पूर्वी कसं होतं की दिव्यात कामं वगैरे लोक सगळे आटपून दिव्यात काय कामं करायची नाही ना, त्याच्यामुळे त्या दिव्यातले लोक भरपूर रिकामी असायचे। त्याच्यामुळे ते भरपूर लोक इकडे ते ह्याला यायचे असं म्हणजे सोमवाराला म्हणून असं म्हणून ते दिव्यातलं हे आहे ते म्हणजे प्रसिद्ध असं। आणि भरपूर म्हणजे नाही म्हटलं तर घाटावल्या लोकांचं आपल्या कोकणात गोवा म्हणा, मुंबई म्हणा, आपल्या कोकणातला पूर्णपणे संपूर्ण रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे सगळीकडे हे कोकणी लोकसुद्धा आता भरपूर प्रमाणात येतात इकडे देवदर। त्याच्यात कसं ते 7 बहिणी होते त्यांच्या, ते असे 7 ते आहेत आणि ते कसे वारी येतात आणि वारी असल्यामुळे इथं कसं मोठं प्रॉब्लेम आमच्या लाईनीचा पण होतो। आणि ती जरी मध्ये सत्य म्हणून अशी ती वारी येतात कुदत आणि त्यांच्याबरोबर ती पडली असते आणि त्या वाऱ्यांबरोबर आल्यानंतर आम्हाला लाईन पण वरसुद्धा लावता येत नाही। असं मोठं आमचं लई प्रॉब्लेम होता। काही इतर देवळांनी ते वेगळं म्हणजे कसं बुवा ती लाईन लावू लक्षात ना, आपल्याकडे ती जरीमध्ये सत्य म्हणून ती वारी येतात त्यामुळे लाईनला लावायला आम्हाला खूप भरपूर हे होते म्हणजे त्याचा परिणाम वेगळंच होतो। कारण एकदा आम्ही अशी लावली होती त्यामुळे त्या वाऱ्याने अशी उडवण्यात दिली लाईन, त्याच्यामुळे आमचा लई प्रॉब्लेम म्हणजे लोक येतात म्हणजे भाविक जे येतात की नाही ते आम्हाला म्हणतात तुम्ही लाईन लावत नाही काय नाही वगैरे वगैरे, पण आमचा पण ते नाविलाज होतो। कारण कसं नाही म्हटलं तरी आज जरी मरी म्हणून ज्यावेळी वारी येतात की नाही त्यावेळी आम्ही काय करू शकत नाही ना,
ती उडवून देतात तशी, म्हणजे लाईन वगैरे असली तर. पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, सांगली, कोल्हापूर, चंदगड, गारगोटी, उत्तूर, गडहिंग्लज, निपाणीसह घाटमाथ्यावरच्या भागातून भाविक मोठ्या प्रमाणात येत असतात. शेजारील कोलगाव, माडखोल, आंबेगाव इथूनही अनेक गावात पडली येते. या गावातील देवीची पडली घालून भाविक 25 ते 30 किलोमीटर चलत सिद्ध महादेवाच्या दर्शनाला येतात. इथं आलेले देवीचे वारे जरीमरी देवीला भेटत असते. कांजण्या, गोवर असे साथीचे रोग आल्यावर जरीमरीला नवस बोलला जातो आणि नंतर तो नवस ओटी भरून फेडला जातो. ही ओटी भरण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी असते. घाटमाथ्यावरील लोकांचं हे मूळ दैवत मानलं जातं. नमस्कार, मी आंबेगाव श्री क्षेत्रपाल देवस्थान आंबेगाव ज्ञानेश्वर परब. पडली घेऊन येणे म्हणजे गावागावाची जो काय क्लेश असतो, तो क्लेश असतो तो पडलीच्या रूपाने तिथे देऊन हा सिद्ध महापुरुषाच्या चरणी अर्पण करावं आणि गावागावात जो काही क्लेश असतो तो क्लेश दूर अशी पूर्वंपार भाविक आंबेगाववासियांची चाललेली श्रद्धा. आमच्या श्रद्धेपोटी आम्ही या 4 ते 5 तास पायी चालत वाजत गाजत ती पडली भरून आम्ही या सिद्ध महाशय चरणी ती अर्पण करून आमच्या सर्व मनोकामना ज्या असतात त्या मनोकामना सर्व पूर्ण होतात आणि जो आमचा काही संकल्प केलेला असतो तो संकल्प पूर्ण होतो. गावागावात क्लेश दूर होतो अशी आमची कित्येक वर्षापासूनची जी भावना आहे. त्या भावनेच्या श्रद्धेप्रमाणे आम्ही आज इथे आज या महादेवाच्या केरवड्याला सिद्ध महापुरुषाच्या चरणी पडली घेऊन आम्ही आज चालत पायीवारी इथे येतो. आता इथे सर्व कार्यक्रम झाल्याच्या नंतर इथे त्यांची घाट दुपारत झाल्याच्या नंतर आमच्या सर्व देवदेवता आहेत तिथे कुदून आपला जो काय त्यांचा जो प्रसाद दिल्याच्या नंतर आम्ही पुन्हा पायी वारी जाऊन तिथे आम्ही आमच्या क्षेत्रपाल मंदिरामध्ये जाऊन तिथे आमच्या देवाचा कौल घेतल्याच्या नंतर हा आमचा कार्यक्रम संपतो. अख्ख्या काय आमच्या जी आमच्या देवाची देवी आहे त्या देवीची ओटी इथे या देवीच्या चरणी इथे अर्पण करून ती ओटी भरली जाते आणि ती ओटी भरल्याच्यानंतर ती देवीचा जो का संकल्प असतो त्या देवीची जी आमची श्रद्धा आहे ती श्रद्धा इथे पूर्ण होते. ते आपली एक श्रद्धा आहे आणि त्या दर त्रैवार्षिक पडलीचा कार्यक्रम म्हणजे 3 वर्षांनी हा होणारा कार्यक्रम असतो आणि 3 वर्षांनी त्या सर्व देवदेवता देवी असतात त्या देवींना भेटीला घेऊन येण्याचा एक जो कार्यक्रम असतो तो 3 वर्षांनी आम्हाला तो करावा लागतो. फक्त आंबेगावची लोकं असतात. तरी 100 लोक असतात पायी चालत येतात दरवर्षी 3 वर्षांनी एकदा येतात ते. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.